नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसंस्थेतील ऊर्जा प्रवाह यातील अन्न साखळी व अन्न जाळे याविषयी आपण माहिती घेणार आहोत. आपल्याला माहितीच आहे परिसंस्था व त्यातील अजैविक घटक जैविक घटक याचा आपण अभ्यास केलेला आहे. आज आपण अन्न साखळी व अन्न जाळे याविषयी माहिती घेणार आहोत. बघा, आपल्या सभोवताली अनेक प्रकारचे सजीव आढळतात आणि त्या सजीवांमध्ये अन्न साखळ्या आढळतात. तर यामध्ये बघा, प्रामुख्याने उत्पादक भक्षक व उद्योगजीवी यांच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची आंतरक्रिया घडत असते आणि ही जी आंतरक्रिया घडण्याचा एक विशिष्ट असा क्रम असतो त्या क्रमाला काय म्हणतात, अन्न साखळी म्हणतात. आपण आता हे जे चक्र काढलेलं आहे यावरनं आपण अन्न साखळी जरा जास्त रीतीने स्पष्ट करून घेऊ. बघा, आता इथे वनस्पती आहे. वनस्पती काय करतात, स्वतःच अन्न स्वतः तयार करतात. मग त्यावर कोण अवलंबून आहे, नागतोडा. नागतोडा काय करतो, या वनस्पतींवर जीवन जगतो. नंतर हा जो नागतोडा आहे, या नागतोड्याला कोण खातो, तर बेडूक खातो. म्हणजे बेडूक आपलं भक्ष म्हणून नागतोडा करतो. नंतर हा बेडूक आहे, बेडकाला कोण खातं, तर साप. साप काय करतो, या बेडकाचं भक्ष म्हणून स्वीकारतो. नंतर साप हा गरुड सापाला खातो आणि गरुडाचं गरुड हा मेल्यानंतर तो त्याचं विघटन होतो आणि विघटक त्याचं विघटन करतात आणि हे जे आहे ते मातीमध्ये पुन्हा मिक्स केलं जातं आणि ते पुन्हा त्या वनस्पतींना दुसऱ्या स्वरूपात नव्याने स्वरूपात त्यांना क्षारच्या स्वरूपात ते मिळतं. आणि हे जे चक्र आहे हे असं सतत चालू असतं. म्हणजे ज्याला काय म्हणतात, अन्न साखळी, हे अशी एक विशिष्ट क्रमाने चालू असते म्हणून त्याला काय म्हणतात, अन्न साखळी म्हणतात. आता आपण अन्न जाळ्याविषयी माहिती घेऊया. आता अन्न जाळे म्हणजे काय, आता वनस्पती आहे, आता हा नागतोडा आहे. आता या वनस्पतींवर फक्त नागतोडाच फिरणार का, नाही, तिथे पालवण येईल किंवा अनेक प्रकारचे पक्षी सुद्धा येतील आणि ते याच एकाच वनस्पतींवर नाही तर अनेक प्रकारच्या वनस्पतींवर अनेक प्रकारचे पक्षी तिथे फिरत असतील. नंतर नागतोडा, नागतोडाला फक्त बेडूकच खाऊ शकतो का, नाही, त्याला इतर प्राणी सुद्धा खाऊ शकतात. म्हणजे अशी ही जर आपण एका सरळरेषेत काढता न येणारी अशी जी माहिती आहे ती तुम्हाला गुंतागुंतीची वाटू लागते आणि हीच गुंतागुंतीची जी आहे तिला अन्न जाळे असं म्हणण्यात आलं आहे. तुम्हाला आता अन्न साखळी व अन्न जाळे चांगले समजले असेल. तुमच्यासाठी मी एक कृती देणार आहे. काय करायचं, तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या परिसरात जे विविध सजीव आढळतात त्यांचे भक्षक स्तरानुसार तुम्हाला वर्गीकरण करायचं आणि ते तुमच्या वहीत नोंद करून ठेवायचे. आज आपल्याला ऊर्जेचा मनोवा शिकायचा आहे. तुम्ही घरी जेवणाचं ताट घेता, त्या ताटामध्ये विविध पदार्थ ठेवलेले असतात. त्याचप्रमाणे आज आपल्याला इथे ऊर्जेच्या मनोऱ्यामध्ये पोषण पातळीचा अभ्यास करायचा आहे. बघा, आता अन्न साखळीतील प्रत्येक पातळीला काय म्हटलं जातं, पोषण पातळी म्हटलं जातं. अन्न साखळी आहे, त्या अन्न साखळीमध्ये जी प्रत्येक पातळी आहे तिला काय म्हटलं जातं, पोषण पातळी असे म्हटले जाते. आता ही शेजारची आकृती बघा, हा ऊर्जेचा मनोरा दर्शवत आहे. या ऊर्जेच्या मनोरात तुम्हाला काय दिसत आहे, जी सुरुवातीला खाली अगदी निम्न स्तराला उत्पादक आहे. उत्पादक म्हणजे कोण, तर हिरव्या वनस्पती जे स्वतःच अन्न स्वतः तयार करतात, ज्या स्वयंपोषी आहेत त्या. नंतर पुढच्या प्रथम पोषण पातळीला काय आहे, शाकाहारी, जे फक्त वनस्पतींवर किंवा उत्पादकांवर अवलंबून असतात ते. नंतर त्याच्या पुढच्या पातळीला म्हणजे द्वितीयक पातळीला कोण आहे, मांसाहारी, म्हणजे जे शाकाहारीवर अवलंबून असतात ते मांसाहारी, त्याला द्वितीयक पातळी असे म्हटले आहे. नंतर त्याच्या पुढच्या टप्प्यात तुम्हाला काय दिसत आहे, उभयाहारी, म्हणजे जे शाकाहारी पण आहे आणि जे मांसाहारी पण आहे त्यांना तृतीय पोषण पातळीवर ठेवण्यात आलेलं आहे, म्हणजेच ते उभयाहारी आहे. तुम्ही जर या ऊर्जेच्या मनोऱ्याचा नीट निरीक्षण केलं तर काय दिसतंय तुम्हाला, इथे इथले जे भाग आहे तो सगळ्यात मोठा दिसतोय आणि असा निमूर्त होत गेलेला आहे. म्हणजेच निम्न स्तरावरील उत्पादकांपासून उच्च स्तरावरील पातळीपर्यंत टप्प्याटप्प्याने तो घटत जातो. टप्प्याटप्प्याने काय होतं, तो घट होत जाते. त्यामध्ये म्हणजे इथे जास्त प्रमाण असेल तो उभयाहारीपर्यंत ते काय होत गेलेलं आहे, कमी कमी होत गेलेलं आहे. आपण यापूर्वी अनेक प्रकारचे पोषण पातळ्या पाहिलेल्या आहेत आणि अन्न साखळ्यांचा अभ्यास केलेला आहे. आता आपण ऊर्जेचा मनोभाव हा स्पष्ट करून बघूया. बघा, आता विविध ज्या अन्न साखळी असतात त्या अन्न साखळीमध्ये अनेक ऊर्जा विनिमय स्तर असतात. तर हे ऊर्जा विनिमय स्तर हे एका स्तरापासून दुसऱ्या स्तरापर्यंत ऊर्जा ही काय होत जाते, संक्रमण होत जाते. म्हणजे निम्न स्तरापासून ते उच्च स्तरापर्यंत त्या ऊर्जेचं काय होत असतं, संक्रमण होत असतं.
म्हणजे यामध्ये मूळ ऊर्जा ही कमी कमी होत जाते आणि सजीव संख्या सुद्धा त्यानुसार कमी कमी होत जातात. याच आकृतीबंधाला काय म्हणतात? ऊर्जेचा मनोरा म्हणतात. आता आपण बघूया जलीय ऊर्जा मनोरा. यामध्ये बघा इथे वनस्पती दिलेल्या आहेत, नंतर प्राणी, मासे आणि मानव. म्हणजे उच्चतर स्तर काय? तर मानव. म्हणजे जेव्हा उच्चतर सर्वोच्च स्तर जेव्हा मृत पावतात तेव्हा त्यांचं विघटन होतं आणि तिथली असलेली ऊर्जा तिथून मुक्त होते आणि ती विघटकांना मिळते. व विघटक काय करतात? ते मातीत मिसळले जातात किंवा इतर ठिकाणी पाण्यात हवेत मिक्स होतात. मग ती ऊर्जा तिथे साठवली जाते आणि ती पुन्हा त्या वनस्पतींना मिळते. म्हणजे इथे तुम्ही पाहत असाल जलीय ऊर्जा मनोऱ्यामध्ये इथे वनस्पतींची ऊर्जा ही किती आहे? तर 10,000 किलो कॅलरी आहे. नंतर हेच उत्पादकांना प्राण्यांनी खाल्ल्यामुळे तेथील ऊर्जा ही काय झालेली आहे? कमी झालेली आहे. म्हणजे किती आली? किती? 1,000 किलो कॅलरी आली. नंतर या प्राणी किंवा मासे असलेले यांना मानवाने खाल्लं त्यामुळे मानवाची किती आली? 10 किलो कॅलरी. मग इथून ते मृत पावल्यानंतर ते पुन्हा विघटकांकडे जातात. विघटक काय करतात? तर मृत प्राणी आणि वनस्पतीचे विघटन करतात आणि ही क्रिया करत असताना त्यांना ही ऊर्जा या मृत पेशींपासून मिळते आणि मग ते पुन्हा माती आणि हवेमध्ये मिश्रित केले जाते. म्हणजेच आता वनस्पतींना मिळणारा जो ऊर्जा स्रोत आहे तो आहे सूर्य. सूर्यापासून त्यांना सर्वाधिक ऊर्जा मिळते. पण हे चक्र एकेरी पद्धतीचं असतं. म्हणजे असं फिरून आल्यानंतर ते पुन्हा जी ऊर्जा आहे ती पुन्हा सूर्याकडे जात नाही. म्हणजे हा जो आहे तो एकेरी प्रवाह आहे.